असे मासे चढतात वरे बघ. मासे गावल्यावर मग वाटतं ह्याच्यातून बाहेर जात जरा मार छोटो होतो. मासे छोटे होतो. दिसली हां मोठी आहे कोरली. हळूहळू हळूहळू दोन होता दोन. एवढे मासे गावले. मासे आहेत बऱ्यापैकी पण ते पाण्याच्या याच्या. तर मित्रांनो बऱ्यापैकी आता मासे उडाक लागले ते बघा. भरपूरच दिले आता. ते पण भरपूर दिसतात पण ते असे कॅमेऱ्यात दिसत नाही. हे उडतात ते आता बऱ्यापैकी उडी मारूक लागले ना. मोठ्यान उडी मारूक लागले. मस्त म्हणजे काहीतरी गावलं आईल्यात. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आता 2 दिवस बऱ्यापैकी पाऊस लागता. बऱ्यापैकी म्हणजे भरपूरच लागता. आमच्याकडे 2-3 दिवस लाईट पण नाही. तर मी आज जातो आहे मासेमारी करू. आज थोडी वेगळ्या प्रकारची मासेमारी. आमच्या खाडीत जातलं नाही. मी जातो एका मित्राजवळ आमच्या बाजूच्याच गावात. आणि ते लोक चढणीचे मासे जे पकडतात ते कसे पकडतात ते बघूसाठी जातं आहे. त्या साईडला त्यांच्या खाली व्हाळ असा आणि थंय ते चढणीचे मासे किंवा कुर्ले पकडतात. तर ते कसे पकडतात त्याचा आज अनुभव एक वेगळा अनुभव घेऊ जातो आहे. तर चला बघूया आपल्या किती मासे गावतात आणि कसे पकडतात तो पण एक अनुभव घेऊया. चला जाऊया लवकर. त्याने तर मला फोन केलेला नाही येतं रस्ता लवकर ये. पाऊस थोडंसं कमी आहे. पाऊस शक्यतो लागा होय असं त्यांचं मत आहे. तरी पण बघूया आता जाऊन किती गावतात ते मासे आपल्या. चला तर जाऊया. चला तर मित्रांनो आपण आता कोटबीट घातलो. छत्री पण घेतलं नाही तर व्हिडिओ करूचे वांदे होतले. जाऊया आपण इला वांगणी गावात. आणि वांगणी गावात येऊन इकडे आपण जातलो व्हाळावर जातलो ना. हां पाटवाडी व्हाळार. चला जाऊया बघूया किती मासे गावतात आणि किती कुर्ले गावतात. आपल्यासोबत असत आपले मित्र चंदू सावंत. आणि आपल्या कुठे जाऊचा पाटवाडीत ना. हो पाटवाडी गाव ह्या त्यांचा घर हा. रस्त्याक लागणच आहे. आणि आम्ही आत्ता जातो. आपल्याक नक्की काय पकडू मासे की कुर्ले मासे. व्हाळातले मासे आता नाही गावाचे ना. अच्छा पण आता आम्ही मासे कसे पकडतात चढणीचे ते बघूचे. तर चला जाऊया. कसला भारी वाटतं हिरवळ एकदम भारी वाटतं तुमच्याकडे हा हिरवळ. हे टिलर तुमचं टिलर घेतल्याने या साईडला शेती करतात ते. आणि आता चाललं बघूया खाली आहे ना या साईडला. एकदा गेलेलं आहे वाटतं त्या व्हाळाच्याच आहे. चला आता तुमच्याबरोबर जाऊन अनुभव घेऊया. आमच्या खाडीतले धरून झाले आता व्हाळातले बघूया. चला तर कोट नाही कशा घालू. अच्छा हां ओके. चला तर बघूया. साईडला सगळीकडे नांगरून ठेवले नाही हे. आणि इथे आता भात शेती करतले सगळे. इकडे भाजी घातले नाही कोणतरी लाल भाजी. तर आवशिक माझ्या खूप जोकांना ओळखतो थोकडे. आपल्या काय तेवढी कोण एवढी ओळखीची नाही. पण आई खूप लोक इकडे ओळखतात. आणि ती हॉलवर जातात इकडे आणि थंय त्याची ओळख. चल बघूया चला. ह्या याने आख्या बनवल्याने नवीन स्वतःच बारीक एकदम जर आपण चिंगळे धरूक वापरतो तसा नवीन आजच उद्घाटन करतो वाटतं त्याचा. आजूबाजू काटे बिटे असत म्हणजे म्हणतात बघा असं साफ करीत करीत आम्ही जातलो. कोयतो त्याच्यासाठीच घेतलेलो वाट साफ करूसाठी. आपण मासे ठेव काय घेतलं नाही आक्यातच. अरे धोंडे या बुळबुळीत झालेले हां. असे वाट साफ करीत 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 जायचं. सगळे काटेच काटे. त्याला मासे पकडणं म्हणजे खाऊ नाही. आमच्याकडे आपला होडियन गेलो काय झाला हो. ह्या डेंजर हां साप होते. हां म्हणजे शेती करीत तेव्हा लोक. हां आता सगळ्यांनी धोंडे एकदम बुळबुळीत झालो. सावकाश सावकाश सावकाश.
घाई नाही आपल्या, हळूहळू जाऊया. एकदम जंगलातून चाललो. रात्रीचा ह्यानी जेवचा लागता कुर्ल्याक. हां खाली. ओके ओके. आम्ही आता जातो माशाक. कुर्ल्याक परत कधीतरी जाऊया एक दिवस. तर म्हाका वाटतं व्हाळाजवळ गेलो वाटतं. आवाज येता व्हाळा तो. ते सांगत होते आदमी पण कोण कोण लोक गेली आहेत तिकडे. तर बघूया. होय व्हाळाकडे गेलो. वाट बहिणी डेंजर. बरंच पाणी दिसतं व्हाळा. तुला ते मोबाईल ठेवतोय खिशात. वाट डेंजर हा. इकडे इलो आम्ही आणि धबधबा पण मस्त. हे काका आणि इलेत मासे पकडू. नंबर लोकेशन हा. धबधबा मस्तच हा. आता पहिल्यांदा दिलो. खाली पण हा. खाली कोंड आपण आता पाणी हवे होता. अजून हव्या होता होय. अच्छा. धबधबा मस्त. कुर्ली आहे खाली आणि धरू गेले ते पळाली पळाली. म्हणजे कुर्ले पण गावतं तेव्हा धरल्याने. आलो भारी जा. चौकास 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 किल्लावर ते बघ. कसली कुर्ली आहे जबरदस्त. मस्तच हा. एक नंबर. म्हणजे कुर्ल्यावर गावतं खंय तरी. हां मस्त. म्हणजे काहीतरी गावला आईल्यात. या साईडनं ना मासे उलटे उडी मारतले त्याच्यात. मधीत मध्ये दिसतील पण किती वेळ कॅमेरा चालू ठेवायचं त्याच्यावर डिपेंड. थोड्या वेळानं चालू करूया ना. ते म्हणतात थोड्या वेळानं चालू करूया म्हणून. हे मासे उडी मारतात पण आता एवढ्या याच्यात तुमका कॅमेऱ्यात दिसायचे नाही. तेव्हा छोटे छोटे मासे असत. आय थिंक खवळे असतात ते. पण ते थंय उडी मारतात. आता पाणी पाणी पडताना थंय असत. हे हयसून खोलल्याने. ह्या कशा केलेला होता. अच्छा आता हे अकडे वळतले मासे. हां ते पहिला बंद करून ठेवल्याने आणि थोड्या वेळ झाल्यावर आता ह्या साईडला खोलल्याने. ते मासे म्हणतात ह्या साईडला वळतले उडी मारून. आता आपण जे मासे धरतलो ते नक्की कसे धरतलो. म्हणजे थंय पाणी याच्या. अच्छा हातीन पुढे घेतले की येतात. ओके म्हणजे जशी आम्ही काळुंदरा पुढे घेत आहोत तशी. हां एवढा दिवसाचा गेम तो राहतो. अच्छा तर ते आख्या लावतले असे आणि हातीन असे ह्या करतात तेव्हा मासे उडतात तेव्हा. उडतात बरे ते होतंय ना. अच्छा खूप येतले मग. सगळं पाणी वाहत आहे या साईडने. मस्तच जागा आहे एकदम. पार्टी बिर्टी करू एक नंबर जागा. आणि आता थोड्या वेळानं आम्ही मासे धरूक चालू करतलो. त्यांनी आख्या घेतले नाही. मग मी थंय जातलं. ते खाली उतरतात. सांगत होते अजून एक कोणतरी इलो असतो तर मस्त झालं असता. पण खंय कोणाक शोधित बसतलं. आम्ही अचानक गेलो. तर सावंत आता थंय उतारतात म्हणतात एक ट्राय करून बघूया म्हणतात किती गावत. अच्छा तसा रिस्की आहे हा काम. त्यांना किती गावत. सवयीचे हत म्हणून जातात. त्या आतमध्ये एक ढोल अशी त्या ढोलीत जाऊन रवतात म्हणतात मासे. किती मासे पहिल्याच गावतात ते. अजून उडतात मासे.
पाण्याचा फोर्स वाढलो आमाकासपेक्षा. आता जरा जास्त पाणी येईल. तिथे आमच्या मासे धरण्यापेक्षा ही मासे धरूशिवाय जरा रिक्स वाटता. पाय सुळकलो तर सरळ खाली. मासे गावले आमका थोडेसे गावले. ते थोडे थोडे मासे गावतात इथे. कधी कधी एकदम मोठे गावतात. चौकात कायता करा. कानात पाणी घ्यायला. ते हात घालून बघतात आतमध्ये ते मासे इले असतात. हे खवळे ना सगळे. खवळ्याची पोरा मोठे गावतात ना. बाहेर येतात त्याचं तोंड बाहेर येतात. खवळ्याची पोरा. 1 2 3 4 5 6 7 8 8 9 गावले आपल्याक मासे. बघ पण एक्सपिरियन्स भारी हा मासे धरतो. ते भारी वाटतं. तर त्यांना सवय म्हणून ते एवढ्या पाण्यात बिंदास जातात. आपण जाऊ शकत नाही. आमका ऑडियन्स सवय. हातीन पकडल्याने हातीन पकडतात मासे. हातीन कानाबिनात पाणी जातं. हां काय वर्षातून एकदा कधीतरी येतात ना. हां मग वर्षभर परत बंद. पण काहीतरी नवीन बघूक गावला. अजून उडतं तेव्हा. सगळं वेट अँड वॉचचो गेम हा. आम्ही एकदा धरून थांबलो. थांबायचा लागता ना. कारण पाऊस जर चालू असलो असतो तर पटापट येणार होते. आणि आता पावसात थांबलो आम्ही इलवानी. पाऊस चालू असल्यावर पटापट इले असते ना. मोठे मोठे येणार. पाऊस चालू असतो तर येणार असते मोठे मोठे. आता असत पण ते छोटे छोटे आहेत. पण तरी पण एक काहीतरी वेगळं अनुभव बघूक मिळालो. आता थांबतो थोडा वेळ. थोडं थांबून माहिती होतं इथे. आता परत उडी मारून चालू केल्याने अजून कोणतरी माणूस असतो ना तर ते भेटणार होते बरोबर. इथे पण उडी मारतात. आता परत चालू झाले आहे ना उडी मार. पण हे लहानच. पाऊस चालू असतो तर खालून मोठे मासे येणार होते. आता सगळे खवळे मासे आहेत पण ते मोठे मोठे येणार होते. आता थंय मासे उडी मारूक लागले. मगा तर दिसत नाही पण आता दिसाक लागले होय ना. तेव्हा तर तुमका कॅमेऱ्यात दिसतात काय नाही माहीत नाही. ते उडी मारतात. झूम करून बघितलं. हां तर आम्ही आता त्या साईडला बसतो. नाही तर आमका बघून ते पुढे येऊचे नाही. तेव्हा उडी मारतात. अरे भरपूरच लागले आता उडी मारून. मगाच्या पेक्षा आता खूप दिसाक लागले. आता बऱ्यापैकी उडी मारूक लागले ना. मोठ्यान उडी मारूक लागले. तर मित्रांनो बऱ्यापैकी आता मासे उडाक लागले. ते बघा भरपूरच दिले आता. थंय पण भरपूर दिसतात.
म्हणजे असे कॅमेऱ्यात दिसत नाही, हे उडतात ते दिसत असते तुमचं. आणि आता पावसाचं वातावरण झालं आहे बघ, त्यामुळे जास्त उडाक लागते. सावंत आता भरपूर उडी मारूक लागले, पाऊस येलो आम्हाला पाऊस इलो म्हणून. त्यामुळे आता आली. अच्छा, म्हणजे मोठं पाऊस असल्यावर आणि मोठे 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 खवळे वगैरे चढले. मोठं पाऊस असतो तो. अच्छा अच्छा, पण हे अचानक असं पाणी येणार नाही ना वरतून? हां, नाही तर आम्ही नवीन. पाणी भरपूर सुरू झालं ना, आता 5 दिवस कमी पण होणार. अच्छा अच्छा, मग तर खूप असतं. 4-5 दिवस मासे करून मध्ये वाटणार. अच्छा, म्हणजे हे सुरुवातीचे 4 आता भरपूर उडाक लागले मासे. लोकेशन तर एक नंबर असा ना तुमचा. आणि पाऊस चालू झालो. तर पाऊस येलो तर ते म्हणतात की पटापट उडतले तेव्हा, आणि खराच का पाऊस मळबट धरल्यावर सरासर चलाक घेतले नाही माशांचे. तर बघूया आता, पहिले आमका गावले आहेत 8-9 गावले ना पहिले. आता दुसऱ्या ट्रिपीक बघूया काय गावतात ते. मला ते किती गावामध्ये पण जो एक्सपिरियन्स होतो ना तो भारी होतो. मासे धरतो, खाडीतले मासे धरतो, आणि ह्यो कसो वर्षातून एकदाच येता, खाडीत काय कायमच असता. तर आता माशांचा स्पीड वाढला चढ आता. आता पटापट उडी मारून आता तिथपर्यंत गेलेत बऱ्यापैकी ना. ते उडतं ते. असे मासे चढतात वरे बघ. अशा प्रकारे वर जातं तेव्हा, आणि वर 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 चलत जातं. मित्रांनो हे बघा, मासे अशा प्रकारे वर वर चढतं तेव्हा, भारीच वाटतात बघ. मस्तच चढतात वर. हे सगळे हाय गेले बा या खड्ड्यात. आता लकी इलो आपल्यासोबत, सावतांचो मुलगो. काय जाऊन इलं? हां, किती होता तू? हां, टोपीवाल्यात जातं ना. आता सावंत गेलेत खाली, बघूया मासे धरू. आपण जरा लांबच रावल्याला बरा. ते बघा त्याच्यात, हो थोय थोय ते मग धरी आहे ना, ते त्याच्यात गेले तुझे. आणि कोण लकीचा मित्र, तुझं नाव काय? पियुष. लकीचा मित्र येतो. आणि चौकाचा रे, कसले उडतात मासे भारी, बघूनच मन समाधान झाला. जाऊ थोडीशी रिक्स आहे, मी आधी हळूहळू जाते, नाही तर माझे दात पडायचे. बऱ्यापैकी मासे आधी थैल्या याच्यात बघा, ते वरव जातं ते बघा, चौकात चौकात. आता दोघांचो गेम होय. तू नाही गेलो किती रे? हे बघ हे बघ, हे धर ते बघ, हाती नरू गावतो तो धरते बघ, ते बघ वर चढतं. एक तरी धरलं बघूया, लेकिन धरल्याने एक मासू. हा म्हणत कधी बुळबुळीचा.
पाणी नाका तोंडात जात येतो धर त्याच्या खाली मोठो हा दिसलो येतो वर चढता एवढे मासे गावले. मासे आहेत बऱ्यापैकी पण ते पाण्याच्या याच्यामुळे परत खाली जातात. लकी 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 थांब थांब एक मिनिट. आक्या धर आता डायरेक्ट हातीनच काढून घेतले मी. त्याचं चढतात ना वर मग अशी खूप चढा होते रे उडी मारी होते हातीनं धरून घेतले. मासे होते भरपूर पण ते आतमध्ये दगडात जाऊन राहतात ते आक्यात येणंच नाही तेवढेचे. पहिलं काय गेले हो अरे किती उडा होते. ह्याच्यात काय हा काय बघू लकी आपलं धरता लकीन धरल्यान पाव किलो पियुषने पण धरल्यान. हे आतमध्ये जाऊन राहतात ते दगडात. ह्याच्यात खूप गेले मग असे हो. तर बघा आमका एवढे गावले मासे भरपूर होते ना गेले कोय दगडात जाऊन राहतात वाटतात ना. कानाबिनात पाणी जातात सगळा तरी पण पडलो फाटला माका वाटतं म्हणून ते पडतं ऐकला. आम्ही करूया या नवीन करूया तरी पण बरे गावले म्हणजे जर सगळे गावले असते तर एवढ्यात भरला असता ना घोड तेवढे मासे येईल मग अशी वरती होय तो थंय किती उडत हो गेले कसे मग. पण तरी बरे गावले. एका माणसाचा निश्चय झाला हां मग आता किती होते ते उडा होते आता ते ह्याच्यात पडले थंय दगडात ते. कसली भारी जागा एकदम आणि ह्यातून सगळे मासे असे चढण वर येलेले पण ते काही ते जातात आणि दगडात बिगडात आतमध्ये जाऊन राहतात ढोलीत तसे गावलंच नाही. तरी पण आमचे बरेच गावले त्यांना कारण सकाळी जिल्ह्यात गावतात. आता आमच्या अगोदर एक येऊन गेलेले त्यामुळे आमका ते थोडे कमी गावले. कोण इला नसतं तर गावले असते भरपूर. तर ते वरच्या दगडात पडलेत आणि आता पियुष जातात ह्यानू पियुष जिथे हातात पडले हातात पडले. तर हे बघा आपले आता एवढे मासे गावले. अरे पाण्यात गेले एवढे मासे गावले आमका. तरी किती होते ना मगाशी मग वाटतं आताच्या ट्रिपचे आमका तितकेसे गावलेच नाही.
मासे तरी बरे गावले. हो तेच सांगतोय. हे सगळे खवळे ना, खवळे खवळे. खवळे मासे. आधी बघ, दिसली हां, मोठी आहे कुर्ली. हळूहळू हळू दोन होता दोन. कुर्ली होती ते मोठी, ती गेली त्या फटीत खाली. ती मोठी होती. तर आता आम्ही जातो खेच्या कोंडार रे, येताच्या कोंडार. चला जाऊचा भिजत. हो खवळे खूप होते, मगाशी मी तुमका सांगलंय ना, बुळबुळी जागा आहे. आता पाणी यात उतराचाच लागता, त्यामुळे आधी उतारतोय मग मोबाईल धरतोय. त्या साईडने येऊ. तर आणू इलो त्या साईडने चलत चलत तिकडच्या पाण्याच्या खोलीचा अंदाज गावना नाही त्या दगडात. चला पाणी किती खय असतात आणि सगळे धोंडे बुळबुळीत झालेत. तरी पण कसं कसं हळूहळू येईल आहे. व्हिडिओ करूचा तर चला खया. आता जाऊया काही खई पुढे बघतो. काहीतरी कोंडीचं नाव म्हटल्याने विचारलं आहे मी. आता लोकजण पुढे जातात. ह्या पाणी वाहतं आपले सगळे. जागा आता एक नंबर आहे. तर इलो आमच्या लोकेशनला आला. काय मासे दिसतात बघ, ते बघ दिसले ते बघ. हां खोल खूप. हा अच्छा अच्छा, मोठी मोठी. ओके. पण ते मासे असतात ते बघ, जबरदस्त उडतात मासे. मी खय खाली येऊ. हां तुम्ही सांगशाल तितकंच येतलं मी. तर आपल्याला आता पियुष जॉईन झालो हा, एक्सपर्ट. तिथून उतरान जातं रे थंय तागत. चौकात काय येता करा. पियुष चौकात जा रे. मासे उडतात, येतात येतात मासे येतात. थंय खूप उडतं थंय. कमी येतं पाणी भरपूर असल्यामुळे. हय खूप होतं हे बघ मित्रांनो. मासे म्हणतो पण एका हे मासे धरूची रिक्स पण तेवढीच आहे बघ. एवढ्या लोटात हे जावता म्हणजे भरपूर रिक्स आहे. मासे उडतात पण ते रिक्स पण खूप आहे. काय माहीत उलटा झाला. असं चढतो. मासे गावल्यावर मग वाटतं ह्याच्यातून बाहेर जात. जरा मार्क फोटो होतो. मासे छोटे बेला घरी एक लाव भारी होती.
कवळे ते पण उडतात. वाहवाक जातात त्या पाण्याबरोबर खाली थंय गेले दोघं, थंय पण उडतात काहीतरी मासे असं. त्या साईडने आम्ही इलो परत आमच्या मूळ जागेत. होय, हे दोघे जण पुढे गेले, मी हळूहळू हळूहळू जातोय कारण हे दगड सगळे बुळबुळीत झालेले आहेत. उगाच आणि दात पडाक नको त्याच्यापेक्षा मोबाईल बंद करून ठेवतोय आणि जातोय. तर मित्रांनो आत्ता आम्ही जातो घरी. जर सकाळी तिला असं होतं आपल्याला अजून गावले असते ना, बरं तरी पण ठीक आहे. आपल्याला एक एक्सपिरियन्स गावलो कसे मासे धरतात चढणीचे. मी पहिल्यांदाच जो व्हिडिओ असतात माझं चढणीच्या मासे. तर नेक्स्ट टाईम परत कधीतरी येऊया नक्की. पण माझा एक्सपिरियन्स पहिल्यांदाच चढणीचे मासे धरतो. चला तर मित्रांनो आम्ही आता निघालो घरी. बघा टक्की आणि पियुष पण निघालो आपल्यासोबत. तर आता जाऊया घरी. बऱ्यापैकी मासे गावले आणि हा जो अनुभव होतो तो खूप छान होतो. मागे धबधबा कसलो मस्त आणि हे जो मासे धरू अनुभव होतो हे मी पहिल्यांदाच घेतला आहे. चढणीचे मासे कसे धरतात हे आज बघितलं. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय.